महसुली प्रश्न प्रलंबित होते. त्याच्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न हा वेंगुर्ल्यामध्ये होता. वेंगुर्ल्यामध्ये ज्या वेळेला लष्कराचा कॅम्प होता त्यावेळेला तिथं त्यांना दूध मिळावं म्हणून गवळी लोकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणी वसवण्यात आलं. परंतु ती वस्ती तिथंच राहिली. परंतु अनेक वर्ष ही लोक सर्व सोयी सुविधांपासून वंचित होते. त्या ठिकाणी त्यांची घरं असूनसुद्धा ती त्यांच्या नावावर नव्हती आणि त्याच्यामुळे या संदर्भात विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तातडीने कारवाई केली आणि त्याचा GR सुद्धा आता झालेला आहे आणि या GRच्या प्रतीच मी आता आपल्याला देतो. त्याप्रमाणे 1500 चौरस फुटापर्यंतची जी अतिक्रमणं म्हटले असले तरी त्यांना बोलवून तिथं वसवण्यात आलेलं होतं. ती नियमानुसार करण्यात आलेली आहेत आणि त्या ठिकाणची घरे, गोठ्याखालची मोकळी जागा ही सगळी नियमानुसार केलेली आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या ज्या वहिवाटी आहेत त्यासुद्धा जमीन महसुलाच्या 2.5 पट त्या ठिकाणी त्याचं नजराणा भरून त्यासुद्धा नियमानुसार करण्यात आलेल्या आहे आणि त्यामुळे अशा रीतीने अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न आता संतुष्टात आलेला आहे आणि या जमिनी लोकांना उपलब्ध होतील. त्याचं त्यांना कोणत्याही प्रकारे हस्तांतरित करायचं असेल तर शासनाची मान्यता लागेल आणि त्याच्यामुळे तोसुद्धा त्यांच्यावर अट आहे. कारण हे त्यांनी वापरावं अशी अपेक्षा आहे. घरं, गोठ्या आणि स्वतःच्या व्यवसायासाठी त्यांनी या जमिनी वापराव्या अशी शासनाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि तशा सर्व अटी शर्ती घालून या ठिकाणी या जमिनीचं हस्तांतरण करायला शासनाने मान्यता दिलेली आहे. त्याच्याचबरोबर हे सर्व करत असताना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, कोकण विभागाचे आयुक्त, प्रधान सचिव श्री खरगे साहेब यांनीसुद्धा वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. सर्वांचं या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. तसंच वेंगुर्ला येथील गवळीवाड्याचा रहिवासी संघ आहे त्यांनीसुद्धा एकजूट दाखवली. वेळोवेळी आम्हाला सगळ्या कागदपत्रांची उपलब्धता करून दिली. त्याच्यामुळे जवळजवळ 70-80 वर्षापेक्षा जास्त किंवा जवळजवळ 100 वर्षाच्या आसपास प्रलंबित असलेला प्रश्न आता सुटलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा महसूल मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी पुढच्या आठवड्यामध्ये आंबोलीच्या जमिनींवर जे वनाची नोंद झालेली आहे त्या संदर्भातसुद्धा मीटिंग बोलवलेली आहे आणि येत्या 8-15 दिवसामध्ये हा प्रश्नसुद्धा निश्चितपणे सुटेल याची मला खात्री आहे. मुळात या ज्या जमिनी आहेत त्या संदर्भातली जे एक निवाडा व्हायला लागतो तो निवाडा झालेला आहे आणि या निवाड्यामध्ये या जमिनीवर 35 सेक्शनखाली वन लागू शकत नाही असा निर्णय झालेला आहे. आता त्याला शासनाची मान्यता लागेल आणि ही मान्यता लवकरच प्राप्त होईल याची आम्हाला खात्री आहे. सध्या मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि कोर्टाने त्यांना 1 दिवसाचीच आंदोलनाची मुदत दिलेली आहे. कसं बघताय आपण? स्वतः मनोजदादांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण पूर्ण सहकार्य करू आणि ज्या अटी शर्ती घातल्यात त्यासुद्धा त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना जे आझाद मैदानावर परवानगी दिली आहे 1 दिवसापुरती दिलेली आहे आणि त्या अटी शर्तीसुद्धा त्यांनी सगळ्या मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळे याच्यावर निश्चितपणे शांततापूर्ण मार्गाने त्या ठिकाणी हा मोर्चा होईल याची मला खात्री आहे. त्यांनी असं म्हटलंय सकाळी पत्रकार परिषदेला, मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाची सगळे कळकळ दिसते त्यामुळे ते योग्य वेळी आणि योग्य निर्णय घेतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. निश्चितपणे मला असं वाटतं की याच्या संदर्भात कमिटी जी नेमलेली आहे शिंदे समिती तर तिने वेळोवेळी पॉझिटिव्ह निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे ज्या काही किरकोळ बाबी शिल्लक आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा योग्य तो निर्णय घेतला जाईल याची मला खात्री आहे. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या घरी गणपतीचं दर्शन घेतलं. 2 भाऊ एकत्र आले आहेत कुटुंब. एक गोष्ट अनेक वर्ष नंतर ते त्या ठिकाणी जात आहेत ही आनंदाची बाब आहे. भावाने भावाच्या घरी गेलंच पाहिजे गणपतीला. ते गणपतीला जाणं याच्यामध्ये
राजकीय चर्चा काही होणं हे योग्य असं मला वाटत नाही. शेवटी ते कुटुंब आहे. कुटुंब एकत्र आलं तर त्याच्यासाठी आनंदाची बाब दुसरी कुठलीही नाही. भाई राधाकृष्ण पाटील आणि उदय सामंत साहेब यांना जबाबदारी दिली गेली आहे मनोज जरांगे यांची भेट घेऊन तोडगा काढण्याची. काय वाटतं तुम्हाला? त्याच्यामध्ये ते निश्चितपणे यशस्वी होतील याची मला खात्री आहे. शिंदे समितीचा जो अहवाल आला आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सरसकट मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. नाही, त्याच्यामध्ये कुठलंही आरक्षण असतं, त्याच्यामध्ये कागदपत्राची पडताळणी व्हायलाच लागते आणि हे एकाच समाजापुरतं मर्यादित नाही. कुठल्याही समाजाचं आरक्षण असलं तरी कागदपत्राची पूर्तता ही त्याला अट आहे. त्याच्यामुळे ते कागदपत्राची पूर्तता होण्याच्या दृष्टीने आपल्याला माहिती आहे की निजामकालीन जे कागदपत्र आहेत त्याचं सगळ्यांचं भाषांतर करून ते उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुणबी ह्याच्यामध्ये जे लोक येत होती त्यांना आता सहजासहजी त्यांचे कागदपत्र उपलब्ध आहेत आणि त्यांना ते दाखलेसुद्धा मिळू शकतात. फक्त सगळे सोयरे या संदर्भातच त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात समिती निर्णय घेईल याची आम्हाला खात्री आहे. आणि जी काय वस्तुस्थिती आहे ती जी समिती नेमलेली आहे त्यांना भेटण्यासाठी मंत्री महोदयांची ती त्याच्यावर त्यांची योग्य ते त्यांच्या निदर्शनाला आणून देईल. जरांगेंच्या मागण्या पूर्ण कराव्यात असं फडणवीसांनी, असं संजय राऊत म्हणत आहेत. बघा, मागण्या अमान्य कधीच झाल्या नव्हत्या. मागण्या पूर्ण ते कधी करू शकले नाही. त्या मागण्या दोनच काळामध्ये मान्य झाल्या. त्यापैकी पहिल्या वेळेला झालं त्यावेळेला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला झालं त्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये मला वाटत नाही की संजय राऊतांचा काय रोल आहे म्हणून. संजय राऊत बोलतात त्यावेळेला त्याच्याकडे फारसं कोणी सिरियसली बघत नाही आणि आता सुद्धा बघितलं जाणार नाही अशी मला खात्री वाटते. मुंबईकर चाकरमाने गणेश चतुर्थीच्या काळात मोठ्या संख्येने ते आले आहेत, विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात. परंतु त्यांना ट्रेनने येताना जी दमछाक होते, गर्दी होते, तर एकंदरीत ट्रेन इथे कायमस्वरूपी वंदे भारत त्याची जनशताब्दी इथे थांबते, अशा अनेक ट्रेन इथे थांबायत अशी त्यांची आग्रही मागणी आहे. वारंवार मागणी होऊनही त्याकडे दुर्लक्ष होताना दिसते सावंतवाडीकडे. दुर्लक्ष असं म्हणता येणार नाही. मागणी तर आम्हीसुद्धा लावून धरलेली आहे. निश्चितपणे ती पूर्ण होईल. अनेक नियम असतात. आपल्याला माहिती आहे की पूर्वी आपण जेव्हा गाडीचा उल्लेख केला जनशताब्दी, ती सुद्धा सावंतवाडीला थांबत नाही. आता सावंतवाडीला थांबायला सुरुवात झाली आहे. काही ट्रेन या मुळात सिंधुदुर्गात सुद्धा थांबत नाही. तर या संदर्भात आम्ही खासदार साहेबांनी सगळ्यांनीच रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलेलं आहे. लवकरच या संदर्भात न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. गणेश चतुर्थीच्या तोंडावर मनोज जरांगे हे मुंबईत येत आहेत. कुठेतरी वाहतूक कोंडी होईल, विस्कळीत होईल, कुठेतरी सरकारवर दबाव येण्याचं सुरू आहे, दबाव येण्याचं काम सुरू आहे. काय सांगणार? नाही बघा, असं म्हणता येणार नाही. कारण त्यांनी मान्य केलं की 5,000 लोकांना जी परवानगी दिली आहे आझाद मैदानावर त्याचं पालन करायचं स्वतः जरांगे साहेबांनी मान्य केलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यात काय अडचण येईल असं मला वाटत नाही. गणपतीमध्ये 20 नोव्हेंबरला सावळा सुरू झाली, काल रात्री लाईट गेली आहे. सातारा, मळेवड, पंचकृषीला अजून आणखी नाही. तुम्ही आत्ता सांगितल्यानंतर मी ताबडतोब त्यांना याच्याकडे लक्ष हे करून ताबडतोब ती सुरू करण्याची व्यवस्था करू. पाण्याचा प्रश्न होतो आणि साखरपणे आले नाही नाही, बरोबर आहे. असं होतं कामा नये. हे होऊ नये म्हणून सुद्धा इलेक्शनच्या पूर्वी आपण मिटिंग घेतल्या, सगळ्या सूचना दिलेल्या होत्या. तरी असं होणं गंभीर बाब आहे. नाही, पण भाई त्यांचा जो विषय आहे ते म्हणतात ते मळेवाड सातारा जो गाव आहे 13 गावं ती सगळी वेंगुर्ल्याला आहे आणि वेंगुर्ल्यावरून ती जर सावंतवाडीला कनेक्ट केली तरच त्याचा हे होईल. म्हणजे त्या वेळेला ती विभाग निर्माण करत असताना ही ॲडजस्टमेंट केलेली असते. आता हे विभाग निर्माण झालेले असल्यामुळे आमची पुढच्या आठवड्यामध्ये मिटिंग आहे वीज राज्यमंत्र्यांच्याबरोबर. त्याला हा विषय 100% आम्ही त्यांच्या कानावर घालतो. देवेंद्र फडणवीस यांनी मराठी भूमिका सोडावी, त्यांच्याकडे अजून एक संधी आहे, त्यांचे उपकार मराठी विसरणार नाही असं जरांगे पाटील म्हणतात. नाही, असं त्यांचा काहीतरी फडणवीस साहेबांच्या बाबतीत गैरसमज आहे तो दूर लवकरच होईल याची मला खात्री आहे. कारण पहिलं जे आरक्षण मिळालं मराठा समाजाला त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होते. तर हे विसरून चालणार नाही. आणि दुसऱ्या वेळेलासुद्धा आरक्षण जे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं त्यावेळेलासुद्धा फडणवीस साहेबांची त्याच्यामध्ये मोठी भूमिका होती आणि त्यांचा पूर्ण त्याला पाठिंबा होता. इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो असं भाजपकडनं जरांगेंच्या विरोधात बॅनरबाजी करण्यात आली. बघा, कोणीतरी बॅनर लावतो फारशी त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे असं बिलकुल नाही. मला असं वाटतं की मनोज जरांगे
दादांचं म्हणजे मनोज दादांचं चांगलं असा मान हा शासनाने ठेवलेला आहे आणि ते सुद्धा त्यांनीसुद्धा मान्य केलेलं आहे की जे निर्देश दिलेले आहेत कोर्टाने त्याचं सन्मान करण्याचा. त्याच्यामुळे शांतता मार्गाने हे सगळं होईल, पार पाडेल. भाई राजघराण्याने असं म्हटलंय की मल्टी स्पेशालिटी साठी जागा देण्याबद्दल आपल्याकडनं कोणताही अडचण निर्माण झालेला नाही. काही लोकांमुळे हा प्रश्न थांबला आणि त्याची जबाबदारी तुम्ही घेतला होता, तो प्रश्न सोडवला. एक गोष्ट आहे, त्यांना कोणीही बदनाम केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे असा गैरसमज त्यांच्या मनात असेल तर त्यांनी काढून टाकावा. त्यांनी काही अटी, मूळ जे हे तयार केलं त्याच्यामध्ये काही त्यांनी अटी आतमध्ये घातल्या आणि त्या अटी त्यांच्या घरातल्या इतर व्यक्तींना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे आतापर्यंत हा प्रश्न राहिलेला आहे. त्याच्यामुळे आता याच्यावर मी नव्याने ते सगळं ड्राफ्ट करायला सांगितलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी सह्या केल्यानंतर हा प्रश्न सुटेल. 2 महिन्यात प्रश्न सोडवा, नाहीतर जनहितासाठी दुसरीकडे जागा बघा, असं त्यांनी म्हटलं. एक असं आहे की त्यांना सरकारच्या मालकीची निम्मी जागा देण्याचा मी कॅबिनेटमध्ये निर्णय करून घेतला. त्याच्यामुळे मला राजघराण्याबद्दल अत्यंत आदर आहे, आदर कायम राहील. त्यांच्यासाठी म्हणून हा बदल करून घेतलेला आहे. अनेक वेळेला अनेक गोष्टी कोर्टामध्ये असतात किंवा अनेक वेळेला काही छोटे छोटे वाद असतात, तर ते सार्वजनिक ह्याच्यामध्ये येऊ नये अशी विनंती मी दोघांनाही केलेली आहे. त्यांना केली तशी यांना केली. ते सांगतात ती वस्तुस्थिती की त्यांच्या सह्या झाल्या, पण त्या सह्या करताना काही एक अट घातली होती. ही अट समोरच्या पार्टीला मान्य नव्हती. त्याच्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी नव्याने हे सगळं ड्राफ्ट करायला सांगितलेलं आहे. नव्याने ड्राफ्ट झाल्यानंतर त्याच्यावर त्यांनी सह्या केल्या तर मग हा प्रश्न सुटून जाईल. ठाकरे बंधूंमधील जवळीक आहे ती वाढताना दिसते. काल कित्येक वर्षानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गणपती दर्शनासाठी गेले होते. नाही, मी मगाशी सुद्धा तुम्हाला सांगितलं की भावाने भावाच्या घरी दर्शनाला जाण्यामध्ये काही चुकीचं नाही आणि त्याचं आम्ही सगळेच जण स्वागत करतो. आतापर्यंत गेले नव्हते हेच चुकीचं आहे. त्यांनी गेलं पाहिजे, खरं तर दरवर्षी गेलं पाहिजे. चांदा बांधा योजना पुन्हा सुरू होईल अशी अपेक्षा आहे का, किंवा लोकांनाही उत्सुकता आहे चांदा बांधायचं? तुम्ही बऱ्यापैकी आता त्याचं नाव बदललेलं आहे, रत्नसिंधू झालेलं आहे. त्याच्यामुळे रत्नसिंधूला मुदतवाढ मिळेल याची मला खात्री आहे. तुम्हाला त्याच्या कॉपीज देतो मी. आजची मीटिंग मुख्य करून ह्याच्यासाठी